राईट. सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. आज आपण चाललो आहे दांडेलीला. आपल्याजवळ सर्व आपले मित्र आहेत कॉलेजमधले. तर धनू पण आहे, गाडीत बसली आहे. सो आता आपण इकडून निघतोय, जातोय आपण आता डायरेक्ट मडगाव स्टेशनवरती. मडगाव नाही, वास्को स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. वास्को रेल्वे स्टेशनवरून आपण ट्रेन पकडून जाणार आहोत दांडेलीला. सो आता इकडनं आपण आपल्या या गाडीने जातोय. पण आता वाजलेत रात्रीचे 2 वाजता निघतोय. आमची 5ची ट्रेन आहे याच्यात वास्कोमधून. किती वारू लागतं? तर आता आम्ही फायनली स्टेशनवरती पोहोचलो आहे. गाडी आम्हाला सोडून गेली इकडून आणि आता आम्ही चाललो आहे सगळे चलत चलत. ते माझ्या भाषेत चलत चलत का, माझी मराठी तशीच आहे. ही आहे आपली ट्रेन आता, जी इथे येऊन आधीच लागलेली होती. तर आपली ट्रेन इकडसून 5:30ला निघणार आहे आणि आपण सगळे चाललो होतो स्टेशनवरून. हे बघा चालत. तर या साईडला जनरल डब्याचं पण तिकीट काढलं आहे, जे की आपल्याला बसलं आहे 80 रुपयाला फक्त. आपलं ट्रेन तर लागलेलीच आहे, ही बघू शकता तुम्ही. आणि आता आम्हाला सीट पण भेटली आहे, म्हणजे आम्ही बुक केलेलं आहे. आता 2च तासाचा आमचा ट्रेनचा प्रवास आहे, म्हणून काय आम्ही स्लीपर सीट आणि नाही केलं आहे, जनरलमध्येच सीट हे केली आहे बुक. हे बघा इथे गजाली मारतात, कोण नाही, खाली आहे इथे गजाली मारते. आता मी 1 तास बसून उठलोय आणि आता आम्ही अजून पोहोचलो नाही, 2.5 तास झाले. सो आता बघूया किती वेळ लागतोय अजून. आणि 9 वाजेपर्यंत पोहोचणार अशी आमचा अंदाज आहे. पण आता वाजलेत 8, अजून 1 तास लागेल असं वाटतं. 8 वाजले. ट्रेन तर प्रत्येक स्टेशनला थांबत जाते, त्यामुळे भरपूर वेळ लागतोय. बसलेलो आम्ही ट्रेनमध्ये. आता वाजलेत 8. आता बघूया 9:15 पर्यंत, म्हणजे 6:15, 6:15, 6:15, 6:15, 3 तास आणि 4 तास लागले 90 किलोमीटरला. काय मला कळत नाही एवढा वेळ का लागतोय ते. ॲक्च्युली डिस्टन्स एवढं लॉंग आहे की ट्रेनच थांबत तेच कळत नाही आहे. मी मध्ये एक नॅप काढून घेतला, 1 तास मस्त झोपून घेतलं आणि ॲनाने पण झोपून घेतला अर्धा पाऊण तास. धनुच फक्त झोपली नाही अजून. धनु गेल्यावर जाऊन एकदम फुल डाईट गार पडणार आहे. सकाळी आम्ही 5 वाजता बसलो आहे ट्रेनमध्ये. अजून आमची जर्नी चालूच आहे. आता 8 वाजले सकाळचे आणि कंटाळा आलेला आहे ट्रेनमध्ये. एक तर वास बीस खूप आहे, कंटाळा आला. तर आम्ही आमच्या गाडीने जाणार होतो, तर एवढ्यात पोचणार होतो, पण आम्ही गेलो नाही, चुकी केली आम्ही. तर तुम्ही जर जात असला तर आपल्या गाडीनेच जावा. लास्ट क्लिप बघितली तुम्ही, दूधसागर वॉटरफॉलची आहे. लास्ट आपला व्हिडिओ तो 5-6 व्हिडिओ असेल तो दूधसागर वॉटरफॉलचा. तर तसं तिकडचा व्हिडिओ आहे, तो क्लिप आहे ती लास्टची. सो तुम्ही पण बघा कसा इथून वरून व्ह्यू दिसतो तो. आपल्याला तेव्हा खालून दिसलेला, आता ट्रेनमधून व्ह्यू दिसलेला दूधसागरचा. तर आता आपण इथे पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनवर. कुठे रे, नाव काय स्टेशन? काय? लोंढा जंक्शन. लोंढा. तर इथे आता आमची एक गाडी येणार आम्हाला पिकअप करायला. तर इथून आम्ही जाणार आमच्या रिसॉर्टला, जे आम्ही बुक केलं आहे. ह्याला सगळं माहिती आहे, कारण की ह्यानेच केलं आहे. आम्हाला काय माहीत नाही, मी असंच झोपेतून उठून आलेलं आहे. तर सांगितलं तसं रेल्वेतून येऊ नका, आयुष्य बेकार जर्नी आहे. आता पार्किंगकडे पोहोचलोय, गाडी बघतो कुठे आहे ती. आणि त्यांनी सांगितलंय की तवेरा आहे म्हणून. बघूयात तवेरा कुठची आहे ती. हा सर्व आपला ग्रुप, हे सगळे मित्र म्हणजे कॉलेजचे आपले. सो आता आम्ही फायनली पोहोचलोय आणि आम्ही बसलोय तवेरा गाडीमध्ये. पुढे तर मी आणि चेतन बसलोय, मागे आपले सवंगडी सगळे. सवंगडी. सो आता आपण रिसॉर्ट जवळ जातोय, बघूया किती वेळ लागतोय ते. आलो, पोहोचलो लगेच. जंगल सफारी सकाळी तुम्हाला लवकरच. हे आता आम्ही जे करायला ना, हे जंगल सफारी सगळंच आहे सेम. असं तुम्हाला रूटवरती घेऊन जाणार नाही, घेऊन वेगळा आहे. ते एरिया त्यांचं तिथं आहे, वाघाचा एरिया. तिथे घेऊन गव्हर्नमेंट आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट. 400 का 100 काय आहे ना.
500 केले वाढवले 400 समथिंग होतं. इथे नेटवर्क पण नाही काय नाही म्हणजे पूर्ण ना. अरे ह्याच्यात घालून दे, रिस्क माझी होती. समजायचा पण नाही तुम्ही होता. परवा दिवशी माझ्या भावाचे पैसे जोडले ते एपीएमसी मार्केटमध्ये. भाजीचा बिझनेस करतात ना. तुम्ही नाही जोडले. त्याला अरे पकडले त्याला. चोराला पकडले, भेटला तो. त्याला 3rd डिग्री मारले ते सांगतो तुम्हाला. 2 काट्या फुटले होते. काय ना पाय असं बांधून होते. लाईव्ह शो बघितले. आमच्याकडे नाही मारत अजून असे. नाही एवढं नाही मारते. आमच्याकडे कानाखाली मारतील 2-3 1-2 लाटी मारतील बस. अर्धे मला ते अर्धे तू घे. आता पोचलो आम्ही रिसॉर्टवरती आमच्या. इथे रिसॉर्ट असं आमचं. तर बॅगा वगैरे काढतोय आणि याचं तोंड बघा झोपेला आलाय पूर्ण. तर आता आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे रिसॉर्ट ते. चेक इन वगैरे करूया. आणि हा एरिया आहे पूर्ण, तो मेन रस्ता तिकडे आहे तो. त्या मेन रस्त्यापासून आपण आत आलो आहे आता. तर बघूया, खूप एक्सायटेड आहोत. बघूया आता कसं. आणि हा गाडी ही मस्त होती, मस्त स्पीडात घेऊन आले. मी तर दिलच्या गाड्यात आला, मला काय माहितच नाही कधी. ड्रायव्हरांसोबतच जातो तू उद्या घरी? उद्या लग्न आहे यांच्याकडे, या सगळ्यांनी. हो काका मी येतो. बोला आता पटापट बोला. आता गाडी सोडून आम्हाला चालली आहे रिव्हर पॉइंट होमस्टेला. आम्ही स्टे करतोय आता. आमच्यात सुन कोण झोपला नाही पूर्णपैकी. तू झोपला काय? बिलकुल नाही. 2 मिनिटं हो तर अजिबात झोपाक ना. थोडस झोपलो. हो 5 मिनिटं झोपलो. मी 1 तास झोपला. झोपलो 5 मिनिटं नाही हा थोडासा झोपला. सगळ्यात जास्त झोपला तो कुठे आहे? तू नाही झोपा, तू पण नाही झोपा. कुठे गेला? नेचर कॉल आल्या आल्या त्याला नेचर कॉल झाला. या कट ना होता आता. सगळ्यात जास्त झोपला तर हाच आहे. कसं वाटते? झोप येते. झोपूया आता. तर आता आम्ही इथे थोडं आराम करणार, म्हणजे लगेच कुठे फिरायला जाणार नाही, कारण की अंगात अजिबात प्राण नाही आमच्या. तर जरा आराम करूया. बरोबर, आता झोपून आंघोळ केलेला बरा. ठीक आहे, आता काय तर करूया, पण जरा झोपणं मेन. मी नाही, मी पहिला झोपतले मग आंघोळ करतले. अशा प्रकारे आमचा हा टेंट आहे इथेचा. 4 जण एका टेंटमध्ये झोपू शकतो. आणि बाहेर मीटिंग चालू आहे, कारण की टेंट आम्हाला कमी दिलं आहे. जेवढे सांगलेले तेवढे दिले नाहीत, त्याची त्यांची मीटिंग चालू आहे. मी तर आपला आरामात पाय बी फैलून झोपला आहे. जरा गेम झाल्या, कमी जागा आहे. बघूया आता काय ते काय कसं आहे. व्हॉट्सअप काय होता? येऊ काय बाय? ठीक आहे, नको राहून दे. नको घुसमा टाक होता. सो आता आम्ही रिव्हर झोन होमस्टेला राहायला आलो आहे. तर हे बुकिंग धनश्रीने केलं आहे, स्वतःच्या नावाने बुकिंग आहे. आणि पर पर्सन आम्हाला टेंट दिला आहे, तो 1400 रुपयाने टेंट दिला आहे 9 लोकांसाठी. आणि हे आहेत टेंट असे इथे. आणि 1400 रुपयाने 9 टेंटच्या 9 जणांसाठी 12,600 असं आम्हाला 3 टेंट दिलेत त्यांनी. आणि एक 4 लोकांचा, एक 3 लोकांचा आणि एक 2 लोकांचा असं शेअरिंगमध्ये टेंट दिलेत. सो आता आम्ही बॅग्स वगैरे ठेवले टेंटमध्ये. आणि इथून आता आम्ही जातोय नाश्ता करायला, काहीतरी खायला वगैरे कॅफेमध्ये. सो तिथून तुम्हाला दाखवतो पुढे. हा आहे व्ह्यू टेंटच्या बरोबर बाजूला. एकदमच रिव्हर आहे, छान आहे आणि एकदम भारी वाटतंय. म्हणजे बघायला एकदम मन प्रसन्न होतंय. एवढं भारी आहे ना की आज राहायला इथे मजा येणार आहे भरपूर. एकदम नदीच्या काठावरतीच बरोबर आमचे टेंट्स आहेत. सो आणि हे सगळे ह्याच्यात वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत बघा. जसं की मग सकाळी मॉर्निंग वगैरे टी, ब्रेकफास्ट, लंच, इव्हनिंग डिनर वगैरे सगळं इन्क्लुडेड आहे त्यात. प्लस कॅम्प फायर, पूल टायमिंग्स वगैरे सगळं आहे त्यात. इंडोर गेम्स वगैरे सगळं त्यात फ्री आहे 1200मध्ये. सो तुम्ही पण येऊ शकतात जर तुम्हाला येते कधीतरी इथे चांगला बड्डे सेलिब्रेशन्स वगैरे मित्रांसोबत वगैरे ट्राय करायचं असेल तर तुम्ही नक्की कधी पण येऊ शकतात. आणि हा आहे व्ह्यू इकडच्या नदीचा. हा पूर्ण हे पाणी इकडनं फ्लो होतं आहे बघा, एकदम शांत फ्लो होतं आहे. आणि हे आपले टेंट्स आहेत इकडनं. आजची संध्याकाळ एकदम भारी होणार आहे, मला गॅरंटेड आहे. एवढी भारी की तुम्ही पण विसरणार नाही आणि आम्ही पण विसरणार नाही. तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमाने नक्की दाखवू की किती भारी संध्याकाळ होणार आहे आमची ती इथे.
मग बास्केटबॉल 9 वाजता नाश्ता 1 वाजता 1:30 वाजता होय एका एकाने हा बोल 9 वाजता नाश्ता एकच दिखायचं. 9 वाजता नाश्ता ओके शार्प हा लंच त्यानंतर इव्हनिंग टी 6 वाजता या आपण सगळा करूचा फुकट घालवता काही एक नाही. ओके गॉट इट. किती रुपये दिले? 1400. किती? 1400 ओके गॉट इट. पर पर्सन 1400 रुपये. त्याच्यात बरोबर होय होय. रेन डान्स डिनर झाला कॅम्प फायर झाला कॅम्प फायर 10 ते 11 फुल टायमिंग 9 ते रात्री 9 पर्यंत. कॅम्प फायर मध्ये आज जळून बसायचं. सांगायचे तुझे exchange. इंडोर गेम्स 9 ते 7 पर्यंत. आता वॉटर ऍक्टिव्हिटीजचं टायमिंग बघ 9 AM to 5:30 PM. वॉटर ऍक्टिव्हिटीज काय कर ह्याच्यात नोट मध्ये स्विमिंग पूलचा काय लिहिलं आहे? सकाळी 9 पासून रात्री 9 पर्यंत फ्री. ड्रिंक स्मोकिंग आर नॉट अलाउड. चला म्हणजे थोडा खाऊया उडी मारूया. जावा. करूया ना. ऑर्डर येईपर्यंत चेंज करून येऊया पटकन. हा ओनली इनर गार्मेंट्स वर पूर्ण जायचं नाही. ओके काढून जायचा. घालून जायचं. म्हणजे फक्त अच्छा. थांब, एक मिनिट. काही वापरून पुढं नाही येणार. वॉटर ऍक्टिव्हिटी काय काय हो एडिटिंग मध्ये प्रॉब्लेम. नाही, नाही, free. काय आहे? व्हॉट्सअपचा मेसेज काढ म्हणून तुला मगाशी सांगितलं. मी काय कधी म्हणतो, एकदा गाडीत सांगितलं. मी काय म्हणतो, आपले काढून आपले रेन डान्सिंगचा काय करू एक्स्ट्रा एक्स्ट्रा आहे. हे यांचं ऐकू नका आम्ही रेन डान्सिंग करणार नाही. आणि सगळ्यांमध्ये आम्हाला नाचवणार सगळे आमचा शो बघणार आम्हाला ते नको. जॉर्बिंग फ्री आहे. काय जॉर्डी? जॉर्बिंग फ्री काय? फ्री आहे हो, हे फ्री आहे. Kayaking free. Kayaking पण फ्री आहे आणि हे त्यांचे रिसॉर्टचे ऍक्टिव्हिटी सगळं फ्री आहे. हे तर तुझं वाचूक जमाचा नाही बाबा आमका. अक्षर बदलणार आहे. बस काय बस झालं. तर इथे आमची प्लॅनिंग चालू आहे उद्याची आणि आजची आम्ही काय काय करणार ते. ह्याला इथे टेन्शन आलंय ते आपण आज करूया. आणि मला टेन्शन आलं आम्ही स्विमिंग पूलमध्ये कधी जाणार. राफ्टिंग आणि ते इथे आम्ही पहिला आता स्टार्टर सांगितलं म्हणजे काहीतरी थोडंसं खाणार चिल्ली पनीर चिल्ली आम्ही काय काय सांगितलं राफ्टिंग जंगल तर ते खाऊन बघू पुढे. सो आताचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय कारण आता आम्ही चाललोय खायच्यासाठी आणि खाऊन आता आम्ही जाणार पूलमध्ये तेव्हा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवूया. सो हा ब्लॉग इथेच एंड करतोय तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळूया. थँक्स फॉर वॉचिंग.